students, today we will see the remaining point of resolution of vector. Yesterday we discussed about the result vector calculations using the resolution of the vectors, then its magnitude for the resultant vector and direction for the resultant vector. So magnitude of that resultant vector was, it is square root of rx square plus ry square using Pythagoras theorem directly, okay, and its direction is tan inverse of ry divided by rx. So this was the direction of that resultant vector, and this is the magnitude of that resultant vector, and its vector form is r bar is equal to rx into I cap in terms of unit vectors and ry into j cap. Okay, so till these points we discussed about magnitude of the resultant vector, direction of the resultant vector and vector form of that resultant vector. So for that case we had considered one figure, so I can directly draw the figure here. Yesterday we have seen all the details regarding this figure. So this is a resultant vector, splits into two components. Splitting of one vector into two vectors, it is said to be a resolution of the vectors. I am making some angle theta here. Okay, so this is said to be x component of resultant vector. Okay, I cap is the unit vector along x axis, z cap is the unit vector along y axis. Okay, if this side is said to be rx, this side is said to be ry. If this is the ry, this side also I can say as a ry. If this is rx, I can say this side is also rx. So this point is considered as a, and here this point was c, and here point was b. हे सगळं बघून घेत या फिगरवरून आपण या सगळ्या कॅल्क्युलेट केलं होतं मॅग्निट्यूड डायरेक्शन आणि वेक्टर फॉर्म ऑफ द रिझोल्यूशन ऑफ द वेक्टर. हिअर अगेन इन टर्म्स ऑफ अँगल वी आर गोइंग टू फाइंड रिझल्ट कंपोनंट आर स्प्लिट्स इनटू टू कंपोनंट्स ऑफ एक्स एंड वाय एक्स, दैट इज आर एक्स एंड आर वाय, बट इन टर्म्स ऑफ थीटा हाउ टू फाइंड इट्स मॅग्निट्यूड. सी द ट्रायंगल ओ ए सी, द ट्रायंगल ओ ए सी कॉस थीटा, ओके, cos theta is equal to, see this triangle, what is the value of adjacent side, rx, okay, adjacent upon opposite, is it clear, rx upon r, therefore x component rx is equal to r cos theta, is it clear. So this rx value, you got rx value is r cos theta. Now see the triangle, same triangle o A, C. What is value of sin theta? What is value of sin theta here? This is the triangle. This is opposite. Opposite upon hypotenuse. So opposite is said to be RY. From figure, RY is the opposite. Okay. Hypotenuse is said to be again R. Therefore, RY is equal to. Therefore, RY is equal to R sin theta. R is equal to R sin theta. Now see, Rx, x component is said to be R cos theta, and this Ry, it is said to be R sin theta. This is said to be equation 1, and this is said to be equation 2. Squaring and adding equation 1 and 2. I can square this equation and add into this equation. So directly I can write, that is Rx square plus Ry square. Rx square plus Ry square, squaring and adding equation 1 into 2, Rx square plus Ry square is equal to, here R square cos square theta plus R square L square theta. Okay, take a common here, R square, that is L square theta plus cos square theta, and get Rx square plus Ry square. What is the value of this one? Sin square theta plus cos square theta, it is said to be 1 as per trigonometric relation. This value becomes 1, therefore I can write the values, r square is equal to rx square plus ry square. Therefore, resultant vector r, again rx square plus ry square. See, Pythagoras theorem, and using the angles,
and sine, we are getting the same value for the resultant vector r is equal to square root of r x square plus r y square. R x square plus r y square. So this is the remaining part for the resolution of vector in terms of angle sin theta and cos theta. Resultant vector value magnitude is, if r bar is a vector, r is its magnitude. हे आर काय आहे वेक्टर, तर त्याची मॅग्निट्यूड काय असणार आहे आर. त्याची मॅग्निट्यूड असणार बघा, इट्स मॅग्निट्यूड कॅन बी रिटन एज मॉड ऑफ आर, और सिंपली कॅन बी रिटन एज आर. सो दिस आर और मॉड ऑफ आर बार इज नथिंग बट द मॅग्निट्यूड ऑफ वेक्टर आर बार. मग त्याची मॅग्निट्यूड आपण कॅल्क्युलेट केलेली आहे आर इज इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ आर एक्स स्क्वेअर प्लस आर वाय स्क्वेअर. इज इट क्लिअर? So before going to start the next point, that point is said to be important point, that is a multiplication of vector in terms of scalar product and a vector product. We'll have some basic discussion first. Before going to start the multiplication of vector, that is a scalar product and vector product. Now suppose there is one vector. There is one vector a bar whose unit vector is I cap. There is a second vector z bar, unit vector z bar, and vector is said to be b bar. So a bar is moving in this direction, b bar is moving in this direction. What is the angle between these two? It is 90. Okay, this is the case first. In case second, if b bar vector, b bar is moving along the A bar, means the direction along which A bar is moving, along the same direction B bar is moving, then what would be the resultant? If this is the A bar, vector is said to be I cap. Along the same direction, ja direction la A bar ahe, tya direction la the second vector ala, tar to vector asa asel. Is it clear? Barobar aahe ka? So second vector B bar, whose unit vector it was z cap, but there is one vector along x axis is I bar, second vector along y axis it is a z bar, but see direction of z bar, it is moving along x axis, I along x axis, z again along x axis, because this vector along x axis I cap, this vector along y axis j cap. Now j cap is moving along x axis. म्हणजे आय ए बारचा असेल तर बी बारचा जे हा काय होणार आहे, इट बिकम्स आय. इज इट क्लिअर? म्हणजे जे आय तेथे होणार आहे, जर वेक्टर एक्सच्या दिशेने गेला तर त्याचा युनिट वेक्टर जे बार नसून तो काय असणार आहे, आय बार असणार आहे. हे खूप महत्त्वाचं आहे लक्षात घ्या. या ठिकाणी अँगल किती होता दोघांच्यामध्ये? 90. या ठिकाणी दोघांच्यामध्ये अँगल किती आहे? 0. दे आर मूव्हिंग इन द सेम डायरेक्शन, दे आर मूव्हिंग इन द सेम डायरेक्शन, सो आय कॅन से टू बी 0 बिटवीन द टू वेक्टर्स. आणि दोन वेक्टरमध्ये आयडिया ज्याला 0 असतो, तर दोन्ही वेक्टर एकाच दिशेने जातात आणि त्याला दुसऱ्या वेक्टरचा जो काय असतो युनिट वेक्टर, तोच असतो पहिल्या वेक्टरचा युनिट वेक्टर, म्हणजे आय. आणि हा झेड बिकम्स आय, म्हणून याला म्हणतो आय कॅप डॉट आय कॅप इज इक्वल टू 1. हे 1 कसं 0 कसं यापर्यंत डॉलर्स आहे, हे फक्त सेफ ऑफ अंडरस्टँडिंगसाठी आपण हे कन्सेप्ट बघायला लागतो. ओके, आता जर असा असेल तर वेक्टर हा ए बार इकडे आहे, ओके, आणि हा दुसरा वेक्टर आहे जे कॅप, आणि इकडे काय आय कॅप. इफ आय इज मूव्हिंग अलॉन्ग जे, ज्या डायरेक्शनला जे कॅप आहे त्याच डायरेक्शनला आय कॅप आला, म्हणजे आय कॅप बिकम्स काय होणार आहे, जे कॅप. मग हा वेक्टर ए बार असेल, हा वेक्टर ए बार असेल, हा वेक्टर बी बार असेल, तर दोघांची डायरेक्शन सुद्धा काय सेमच आहे. मग आय काय झालं, जे, म्हणजे जे डॉट जे इज इक्वल टू 1. का 1? दोघांमध्ये अँगल 0 आहे, सो देअर प्रोडक्ट ऑलवेज सेट टू बी 1. देन व्हाय इट इज सेट टू बी 1, दॅट वी सी इन द नेक्स्ट पॉइंट. सो माय पॉइंट ऑफ डिस्कशन इज ओनली दॅट वेन सेकंड वेक्टर मूव्हिंग अलॉन्ग द डायरेक्शन ऑफ फर्स्ट वेक्टर, इट्स युनिट वेक्टर बिकम्स युनिट वेक्टर ऑफ फर्स्ट वेक्टर. सेकंड वेक्टर ज्या वेळेला पहिल्या वेक्टरच्या डायरेक्शनला येतो, हा वेक्टर या डायरेक्शनला चालला आहे, म्हणजे याचा जो काही वेक्टर आहे तोच याचा असणार आहे, म्हणजे जे बिकम्स आय झाला
या ठिकाणी आय बिकम्स जे झाला. सो जे डॉट जे वन आय डॉट आय वन हे वन कसं त्या आपण लगेच डिस्कस करायचं आहे इन टर्म्स ऑफ स्केलर प्रोडक्ट. लेट अस स्टार्ट विथ द न्यू पॉइंट स्केलर प्रोडक्ट. सो दिस स्टेटमेंट वी कॅन डू बाय हार्ट बट वी आर गोइंग टू स्टडी द मॅथमॅटिकल स्टेप्स फॉर स्केलर प्रोडक्ट. This is one type of multiplication of vectors. Multiplication of vectors having two types. One is said to be scalar product and second is said to be a vector product. So first we discuss the scalar product. It is also called as a dot product because it produces multiplication of two vectors. As a statement book mein diya hai, straightforward statement hai. The scalar product of two vectors. The scalar product of two vectors. First, I will write the statement, the scalar product of two vectors are the product of magnitude of two vectors and cosine angle between them. Cosine angle between them. हा आहे स्केलर प्रोडक्टचं स्टेटमेंट. स्केलर प्रोडक्ट ऑफ टू वेक्टर्स आर द प्रोडक्ट ऑफ मॅग्निट्यूड ऑफ टू वेक्टर्स अँड कोसाइन एंगल बिटवीन देम. इफ आय कन्सिडर वन वेक्टर पी बार scalar product of two vectors. One vector is p bar. Product means there is a dot. Indicates multiplication of two. That's what is called as a dot product. Dot indicates multiplication of two vectors. First vector p bar. Second vector q bar. The scalar product of two vectors are equal to magnitude of two vectors. P bar ची magnitude काय असणार आहे p. Q bar ची magnitude q. And cosine angle between them. So this is the scalar form of the two vectors. If two vectors, their dot product or scalar product always equal to magnitude of two vectors. P bar is magnitude of this P bar is P. Magnitude of Q bar is Q. So magnitude of two vectors, product of magnitude of two vectors and cosine angle between them. This is called as a scalar product. This is called as a dot product. But it is said dot, it shows the multiplication of the two vectors. So I think you understood very well the statement for the scalar product. P bar dot Q bar is equal to PQ cos theta. Magnitude of product of two vectors and cosine angle between them. It is called as the scalar product or it is called as a dot product. Why there is an angle cos theta? Yesterday we have discussed one case. काही केस मध्ये स्केलर प्रोडक्ट अप्लाय होतो, काही केस मध्ये वेक्टर प्रोडक्ट अप्लाय होतो. फॉर एक्झाम्पल जर आपण घेतलं फोर्स इनटू डिस्प्लेसमेंट हा इथं ब्लॉक आहे. ओके, अप्लाय फोर्स एफ थ्रू सम डिस्प्लेसमेंट डी एक्स घ्या किंवा मी डिस्प्लेसमेंट घेतो एक्स, मग याच्यावरती या ब्लॉकवरती किती वर्क डन होईल. डी डब्ल्यू इज इक्वल टू फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. हे असं म्हटलं तर म्हणजे ज्या डायरेक्शनला फोर्स आहे त्या डायरेक्शनला डिस्प्लेसमेंट आहे. म्हणजे बघा तुम्ही गाडी चालवताय, यु आर ड्रायव्हिंग अ व्हेकल, द डायरेक्शन अलॉंग विच यू आर अप्लाइंग द फोर्स इज दिस वन अँड दिस इज द डायरेक्शन अलॉंग विच युअर व्हेकल इज मूव्हिंग. मीन्स द डायरेक्शन अलॉंग विच फोर्स इज अप्लाइंग अलॉंग द सेम डायरेक्शन डिस्प्लेसमेंट इज टेक्स प्लेस. ज्या डायरेक्शनला फोर्स अप्लाय करताय त्याच डायरेक्शनला डिस्प्लेसमेंट असेल. तर हे दोन्ही वेक्टर्स दाखवायचे कसे, कारण तुम्ही फोर्स अप्लाय केला, फोर्स म्हणजेच काय वेक्टर, डिस्प्लेसमेंट होतोय व्हेकलचं, मग डिस्प्लेसमेंट होतं म्हणजेच काय वेक्टर क्वांटिटी. सो वेक्टर इंटू वेक्टर काय असणार आहे, दॅट विल बी द स्केलर, दॅट विल सी. सो इन द डायरेक्शन फोर्स अप्लाय, दिस इज सेड टू बी एम बार. इन द डायरेक्शन डिस्प्लेसमेंट टेक्स प्लेस, मीन्स द डायरेक्शन अलॉन्ग विच फोर्स इज अप्लाय along the same direction displacement takes place. Well,
फोर्स जर घेतला एफ बार वन वेक्टर फोर्स एफ बार इज सेड टू बी वन वेक्टर ओके आणि एक्स बार काय सेकंड वेक्टर हा कसा चालला आहे इज इट मूव्हिंग अलोंग एफ बार और अपोजिट टू एफ बार नो दिस डिस्प्लेसमेंट वेक्टर इज मूव्हिंग अलोंग द एफ बार दिस डिस्प्लेसमेंट वेक्टर इज मूव्हिंग अलोंग द एफ बार सो एक्स बार इज सेड टू बी displacement I can say second vector moving along f bar is it clear then how to take their scalar product because force mhanje kay vector displacement mhanje kay vector t bar dot q bar t bar dot q bar मग काय आहे स्केलर प्रोडक्ट पी बार डॉट क्यू बार इज मैग्नीट्यूड ऑफ टू वेक्टर्स इनटू कोसाइन एंगल बिटवीन देम ओके सो वेक्टर इनटू वेक्टर दैट गिव्स अ स्केलर वेक्टर इनटू वेक्टर दैट गिव्स अ स्केलर त्यामुळे तुम्हाला माहिती आहे वर्क डन ऑलवेज अ स्केलर क्वांटिटी वर्क डन ऑलवेज सेड टू बी अ स्केलर क्वांटिटी नाउ सी ज्या डायरेक्शन ऑफ फोर्स आहे त्या डायरेक्शन डिस्प्लेसमेंट आहे तो दोघांमध्ये अँगल काय झीरो साइन ज्या डायरेक्शन ऑफ फोर्स त्या डायरेक्शनच काय आहे डिस्प्लेसमेंट आहे म्हणजे दोघांच्या मध्ये अँगल काय झिरो सो आय कॅन राईट दिस स्केलर प्रोडक्ट फ्रॉम दिस इक्वेशन एफ बार डॉट एक्स बार इज इक्वल टू एफ एक्स कॉस थीटा एफ बार डॉट एक्स बार म्हणजेच काय वर्क डन पी बार डॉट क्यू बार म्हणजेच एफ बार डॉट एक्स बार इज एफ एक्स कॉस थीटा ज्या डायरेक्शन ऑफ फोर्स आहे बरोबर त्याच डायरेक्शनला काय आहे डिस्प्लेसमेंट ज्या दिशेला फोर्स त्या दिशेला डिस्प्लेसमेंट आहे त्यामुळे बॉडी पुढे येते मग दोघांमध्ये अँगल किती आहे झिरो डिग्री मग अशा आपण डिस्कस केलं आहे मग एफ एक्स इन टू कॉस झिरो अँगल बिटवीन बोथ इज सेड टू बी झिरो सो वर्क डन इज मॅक्सिमम अप्लाय हियर समजते का बघा वर्क डन अप्लाय इज सेड टू बी मॅक्सिमम आता याच ब्लॉकला तुम्ही असं ओढण्याच्या ऐवजी जर असं ओढलं तर म्हणजे बघा की फोर्स आता असा काढण्याच्या ऐवजी असा काढतो आय कॅन ड्रॉ फोर्स लाईक दिस सो दिस इज द फोर्स जरी फोर्स असा अप्लाय झाला जरी फोर्स असा अप्लाय झाला तर ब्लॉक पुढे जाणार आहे ब्लॉक विल डिस्प्लेस इन दिस डायरेक्शन ओनली दिस इज द डिस्प्लेसमेंट डायरेक्शन दिस इज द डिस्प्लेसमेंट डायरेक्शन अँड दिस इज फोर्स डायरेक्शन अँगल बिटवीन देम इज सेड टू बी थीटा सपोज अँगल इज सेड टू बी 45 डिग्री मग या ठिकाणी वेक्टर या ठिकाणी हा स्केलरचा प्रोडक्ट कसा अप्लाय करायचा बघा वर्क डन म्हणजे काय असणार आहे एफ बार डॉट एक्स एक्स बार इज इक्वल टू एफ एक्स कॉस थीटा एफ एक्स इंटू कॉस 45 शिकली काय असते रे 1/√2 ना म्हणजे बघा पहिला फोर्स असा होता किती वर्क झालं एफ एक्स आता फोर्स असा झाला वर्क डन किती झालं एफ एक्स डिवाइडेड बाय रूट टू म्हणजे वर्क डनची किंमत वर्क डनची व्हॅल्यू वाढली का कमी झाली या पोझिशनला कमी झालं तुम्ही जर इकडे अप्लाय केला वर्क डन काहीच होणार नाही त्या ब्लॉकवरती तो ब्लॉक पुढे डिस्प्लेस होणारच नाही टू डिस्प्लेस इन वर्टिकल डायरेक्शन सो टू डिस्प्लेस द ब्लॉक इन अ फॉरवर्ड डायरेक्शन दिस इज द फोर्स अलॉन्ग विच मॅक्सिमम वर्क इज डन ओके दिस इज द फोर्स अलॉन्ग विच मिनिमम वर्क इज डन वाय मिनिमम कारण या डायरेक्शनला किती फोर्स होता या डायरेक्शन वर्क डन किती होता एफ एक्स या डायरेक्शन किती वर्क डन झालं एफ एक्स डिवाइडेड बाय रूट टू म्हणजे जी व्हॅल्यू आहे त्याला आणखी डिवाइड झालं रूट टू ना त्यामुळे याची व्हॅल्यू परत कमी झाली सो दिस इज द ऍक्च्युअल ऍप्लिकेशन ऑफ स्केलर प्रोडक्ट टू सॉल्व द वेक्टर स्केलर प्रोडक्ट बिटवीन टू वेक्टर्स अलॉन्ग द सेम लाईन ऑर मेकिंग सम अँगल थीटा विथ ईच अदर याचे ऍप्लिकेशन बरेच आहेत ते आपण थर्ड चॅप्टरमध्ये डिस्कस करणार आहे हियर वी आर गोइंग टू डिस्कस ओनली द स्केलर प्रोडक्ट सो व्हॉट इज द स्केलर प्रोडक्ट स्केलर प्रोडक्ट ऑफ टू वेक्टर्स आर स्केलर प्रोडक्ट ऑफ टू वेक्टर्स प्रोडक्ट म्हणजे काय दोघांमध्ये मल्टिप्लिकेशन आहे म्हणजे डॉट डॉटचा अर्थ काय मल्टिप्लिकेशन सो स्केलर प्रोडक्ट बिटवीन द टू वेक्टर्स आर प्रोडक्ट ऑफ मॅग्निट्यूड ऑफ टू वेक्टर्स अँड कोसाइन एंगल बिटवीन देम अँड कोसाइन एंगल बिटवीन देम इट इज सेड टू बी अ स्केलर प्रोडक्ट आता तुम्हाला हे एक्झाम्पल समजलं असेल कोणत्या ठिकाणी स्केलर प्रोडक्टचं हे ऍप्लिकेशन आहे ते असे बरेचसे ऍप्लिकेशन्स आहेत ज्या ठिकाणी तुम्ही स्केलर प्रोडक्ट हा डायरेक्ट यूज करू शकता ओके
standard for 2 marks. Okay, now we'll see the characteristics. Characteristics of scalar product. Characteristics of scalar product. बगैर कुछ भी इतना. ज्या डायरेक्शन ला फोर्स आहे त्या डायरेक्शन काय डिस्प्लेसमेंटचा कंपोनेंट आहे. ओके, सो द डायरेक्शन ऑन व्हिच वन वेक्टर इज मूव्हिंग अलोंग द सेम डायरेक्शन सेकंड वेक्टर इज मूव्हिंग, त्यामुळे हे पॉइंट आता आपल्याला खूप महत्त्वाचा आहे. दॅट विल बी द फर्स्ट कॅरेक्टरिस्टिक्स. सो आई विल राईट कॅरेक्टरिस्टिक्स फर्स्ट. ओके, द scalar product of two vectors are equal to the magnitude. His equation in kasha form mein change karto baba is magnitude of one vector, magnitude of one vector and ये आपण डिस्कस करणार आहे कंपोनंट ऑफ सेकंड किंवा म्हणतो अदर वेक्टर. कंपोनंट ऑफ अदर वेक्टर इन द डायरेक्शन ऑफ फर्स्ट वेक्टर. This is the first property, or I can say the characteristics of the scalar product. The scalar product of two vectors are equal to magnitude of one vector, which is a vector's magnitude, and component of other vector in the direction of first vector. So, name the kind. Here is one vector that is said to be a p bar. Okay, and here is a second vector, it is said to be q bar. Second vector is said to be a q bar. This is p bar and this is q bar. Is it clear? Characteristics kya hai? Magnitude of one vector. P bar is a vector ase. So that's the magnitude as well. Its magnitude is said to be p. And it is component of other vector. If this is one vector, q bar is said to be other vector. Q bar is a component paise kasa paise component of other vector in the direction of first vector. Mhanje ha jo first vector asel yacha direction la ya vector chi direction asnar ahe. Ti kashi baga ha vector along the first vector kasa kadaycha itun ha parallel line sudha kadla barobar mhanje ha component q bar cha itha ahe which is in the direction of first vector. याची वैल्यू काय ते आपण लगेच कॅल्क्युलेट करतो. दिस इज द ओ, दिस इज ए, दिस इज पॉइंट ऑफ बी. ओके, कॉस थीटा, कॉस थीटा इज इक्वल टू दिस इज द क्यू, ये दोनों सेट टू बी क्यू. कॉस थीटा इज इक्वल टू एक्स कंपोनेंट क्यू एक्स एडजस्टेड अपॉन हाइपोटेनस. Adjacent upon hypotenuse, therefore x component of this second vector qx is equal to q cos theta. म्हणजे बघा qx ही जी आहे qx x component या वेक्टरचा याची व्हॅल्यू काय आली q cos theta. मग याची व्हॅल्यू या ठिकाणी लगेच देतो its value is said to be q cos theta. हा कोणाचा कंपोनंट आहे अदर वेक्टरचा. Component of other vector's component ha kasa hai in the direction of first vector. Component of other vector in the direction of first vector. Man ya dogha cha kay aisa product aisa. Scalar product of two vectors are equal to magnitude of one vector. P bar cha magnitude p and component of other vector in the direction of first vector is said to be q cos theta. एका वेक्टर पी बार च्या डायरेक्शनला दुसऱ्या वेक्टरचा एक कंपोनंट घेतला तो म्हणजे कुठला कंपोनंट आहे क्यू एक्स. बघा क्यू एक्स किती आला क्यू कॉस थीटा.
क्यूएक्स किती आला क्यू कॉस थीटा. तसा जसं बोलले का कॉस थीटा इज इक्वल टू क्यू एक्स बाय क्यू, सो क्यू एक्स इज इक्वल टू क्यू कॉस थीटा. म्हणजे हा जो वेक्टर होता क्यू एक्स याची व्हॅल्यू किती आली, इट इज सेड टू बी क्यू कॉस थीटा. सो इट इज पी क्यू कॉस थीटा दॅट गिव्ह द पी बार डॉट क्यू बार. हीच आहे कॅरेक्टरिस्टिक्स. बघा फर्स्ट कॅरेक्टरिस्टिक्स इज द स्केलर प्रोडक्ट ऑफ टू वेक्टर्स. स्केलर प्रोडक्ट ऑफ टू वेक्टर्स इक्वल टू मॅग्निट्यूड ऑफ वन वेक्टर. मॅग्निट्यूड ऑफ वन वेक्टर याची मॅग्निट्यूड अँड कंपोनंट ऑफ अदर वेक्टर. अदर वेक्टर इज क्यू बार, त्याचा कंपोनंट कुठला आहे क्यू कॉस थीटा. हा कसा चालला आहे इन द डायरेक्शन ऑफ फर्स्ट वेक्टर. सो क्यू कॉस थीटा इज मूव्हिंग अदर वेक्टर इन द डायरेक्शन ऑफ फर्स्ट वेक्टर. सो क्यू कॉस थीटा इन टू पी. सो पी क्यू कॉस थीटा इज अगेन स्केलर प्रोडक्ट पी बार डॉट क्यू बार. इफ दिस इज द केस फॉर PQ cos theta, the same is applicable for the other. How to write that other condition that we'll see again here. I can draw the second case here. One vector is said to be P bar and now second vector is said to be Q bar. Here is said to be P bar, here is said to be Q bar. This angle is said to be theta. P bar vector along Q bar. Kaise direction kaise kaadayachi? तुम्ही परपेंडिक्युलर काढा बरोबर. इथून हा परपेंडिक्युलर काढला बरोबर का, हा काय आहे पी बारचा अलॉन्ग डायरेक्शन ऑफ क्यू बारला असणारा कंपोनंट. म्हणजे इथे याचा कंपोनंट आहे या ठिकाणी काय केली त्याची व्हॅल्यू परत पी एक्स घेतली. मग ही व्हॅल्यू कधी कॅल्क्युलेट करायची तुम्हाला. ओके सो कॉस थीटा इज इक्वल टू या केसमध्ये बघा का पी क्यू कॉस थीटा इज इक्वल टू पी बार प्लस क्यू बार. पी बार डॉट क्यू बार पी क्यू कॉस थीटा क्यू एक्स इक्वल टू क्यू कॉस थीटा. इकडे पण काय असणार आहे पी एक्स इक्वल टू क्यू कॉस थीटा इज इक्वल टू पी एक्स अपॉन पी. सो दिस फिगर वी कॅन ऍडजस्ट विद इन द सेम फिगर हियर. दिस इज द पी बार हियर लाईक दिस अँड हियर लाईक दिस. This is the vector p bar. Okay? P bar here and here is said to be q bar. He value kiti aale baka? He factor, ha factor kiti aale hai? Q cos theta. Kewa first vector hai na? First vector sa component. जसं पहिला वेक्टर पी बार त्याच्या डायरेक्शन दुसरा वेक्टर क्यू कॉस थीटा, दुसरा वेक्टर क्यू बार दुसरा वेक्टर क्यू बार त्याच्या डायरेक्शन काय असणार आहे पहिला वेक्टर पी बार. म्हणजे बघा हा अँगल क्लियर. सो दिस इज सेड टू बी हा जर पी बार घेतला कॉस थीटा तुम्ही जर घेतला कॉस थीटा जर घेतला तर काय असणार ऍडजस्टर फ्रॉम हायपोटेनस. मग याच्या ठिकाणी ऍडजस्टर काय असणार आहे हा घेतला तर पी एक्स cos theta is equal to px. Hypotenuse kya asar hai? It is said to be p. So it is said to be p cos theta. So the same concept is applicable here. Ja direction of p bar, tya direction of q cos theta. Ja direction of q bar, tya direction kya asar hai? P cos theta. Baka parat, ja direction of p bar, one vector along which second vector is moving. So p bar and q cos theta. P bar's magnitude p. Along which q cos theta is moving. So p into q cos theta that gives p bar dot q bar. आता एका वेक्टरच्या डायरेक्शनला दुसरा वेक्टर तसंच दुसऱ्या वेक्टर डायरेक्शनला पहिला वेक्टर आला आहे म्हणजे या ठिकाणी त्याची व्हॅल्यू असणार आहे पी कॉस थीटा. पी कॉस थीटा इंटू याची मॅग्निट्यूड असणार आहे क्यू. पी कॉस थीटा इंटू मॅग्निट्यूड असणार आहे क्यू. हे काय असणार आहे क्यू बार डॉट पी बार. सो इट इज क्यू पी कॉस थीटा इज इक्वल टू क्यू बार डॉट पी बार. त्या दोघांचं मिनिंग एकच आहे पी बार डॉट क्यू बार इज इक्वल टू क्यू बार डॉट पी बार. म्हणजेच बघा की कोणता लॉ सॅटिस्फाय करतात दे सॅटिस्फाय इट इज अ कम्युनिटेटिव्ह लॉ. दे सॅटिस्फाय कम्युनिटी लॉ. पी बार डॉट क्यू बार जे लोक आहे पी क्यू कॉस थीटा, क्यू बार डॉट पी बार जे लोक आहे क्यू पी कॉस थीटा.
तुम्ही जर ऐसा इक्वेशन जर घेतला इंटरफ युनिट वेक्टर देन दे आर ऑलवेज सेड टू बी कम्यूटिंग 2 × 3 = 2 यू विल गेट द सेम रिजल्ट हे आपण नंतर एग्जांपल बघणार आहे 2 × 3 जर याचे व्हॅल्यू असेल 2 याचे 3 असेल 6 अगेन 3 × 2 इट बिकम 6 मींस दीस टू पी बार नॉट क्यू बार एंड क्यू बार नॉट पी बार दीस वेक्टर्स आर सेड टू बी कम्यूट्स टू ईच अदर मींस दे आर सैटिस्फाइंग द लॉ ऑफ कम्यूटेटिव ओके फॉर ट्रायंगल एडिशन सो दिस इज सेड टू बी कम्यूटेटिव लॉ सो दिस इज द फर्स्ट प्रॉपर्टी फर्स्ट कैरेक्टरिस्टिक्स ऑफ स्केलर प्रोडक्ट नेक्स्ट 3 to 4 कैरेक्टरिस्टिक्स विल सी इन द नेक्स्ट लेक्चर बट ट्राई टू अंडरस्टैंड द कॉन्सेप्ट मैग्नीट्यूड ऑफ वन वेक्टर एका वेक्टरची मैग्नीट्यूड त्या डायरेक्शनला दुसऱ्या वेक्टरचा कंपोनंट कंपोनंट ऑफ अदर वेक्टर इन द डायरेक्शन ऑफ फर्स्ट वेक्टर म्हणजे ज्या दिशेला पी त्या दिशेला क्यू कॉस थीटा म्हणजे पी क्यू कॉस थीटा इक्वल टू पी बार ऑफ क्यू बार ज्या दिशेला क्यू बार त्या डायरेक्शन असणार आहे पी कॉस थीटा म्हणजे तो असणार आहे क्यू इंटू पी कॉस थीटा इज क्यू बार डॉट पी बार हे कम्युट्स कसे होतात हे एक्झाम्पल घेऊन आपण नेक्स्ट लेक्चरला पुढचा पॉइंट बघायचा आहे असेल सेकंड कॅरेक्टरिस्टिक दॅट इज स्केलर ऑलवेज कम्युट्स टू इच अदर ओके विल स्टॉप थँक्यू